हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग. माझं नाव राम आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. चला आता मी तुम्हाला दाखवतो माझं रूम टूर. तुम्हाला रूम टूर देतो. माझा सेटअप दाखवतो, मी कसं करतो, कसे ड्रॉइंगचं हे करतो, हे सर्व दाखवणार आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. चला आता तुम्ही बघू शकता इथे आहे हा दरवाजा आहे. हे बघू शकता माझा स्टुडिओ. इथे बघू शकता इथे खिडकी आहे, अडीदाशी ब्राईटनेस इथे. आणि हे माझं बघू शकता स्टुडिओ. हे माझं बेड आहे, बघू शकता. हे बाजा आहे, बाजेवर हे आपल्याला गादीच पहिलं मी ना. हे माझं ड्रॉइंगचं सामान आहे, ह्याच्यामध्ये ड्रॉइंगचं सामान आहे माझ्या थैलीमध्ये आहे. हे बघू शकता. हे कॅलेंडर आहे. इथे बघू शकता तुम्ही. इथं बी आहे खिडकीचा आहे. इथे एक खिडकी आहे, दुसरी खिडकी आहे. हे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला बघा हे बोर्ड आहे, ते माझं बोर्ड आहे. मी चार्जर आहे, मी मोबाईल चार्जिंग करतो त्यावेळेस. शकता माझं सेटअप आहे. ते बघू शकता कंपास आहे माझं. हां, अजून सेल्फी स्टिकर मी इससेही म्हणजे याच्यानंच हे व्हिडिओ हे शूट करतो. हे ड्रॉइंग आहे, हे स्केच बुक आहे माझी. अजून हे पाहू शकता माझं एवढं मटेरियल आहे, और मटेरियल है मेरे पास. अजून हे पाहू शकता माझ्यापाशी हे बी आहे, चष्मा भी है. अजून हे पाहू शकता मैं पेंसिल का शॉप करता इसमें डालता हूँ. पहिलं हे तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही दाखवतो तुम्हाला हे इथं पाहू शकता. हे ठेवलं मी ना पुस्तकं माझे. अजून हे माझी चेअर आहे. मी बघितलं जशी ना आता माझं स्टुडिओ तुम्हाला आवडलं जशी की नाही. आता मी अजून सुद्धा याच्या माझ्या व्हिडिओमध्ये त्यासाठी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, कसं सगळं दाखवणार आहे.